नमस्कार मित्रांनो, ट्रॅकिन टेक मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज माझ्याकडे आहे Realme Buds Q2. Realme कडून जे TWS त्यांनी आता रिसेंटली लॉन्च केलेत. जेव्हा सगळ्यात आधी Realme Buds लॉन्च झाले मागच्या वर्षी एक 10-11 महिन्यापूर्वी, खूप पॉप्युलर झाले आणि मला खरं ते आवडलेले. हे जे आहेत Q2 त्यांचे सक्सेसर आहे आणि माझ्या खूप जास्त अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं. नाव आय एम गोइंग टू डू द अनबॉक्सिंग. देणार तुम्हाला माझे फर्स्ट इम्प्रेशन म्हणण्यापेक्षा अनबॉक्सिंगच जास्त करणार आहे. आमच्या ज्या हिंदी चॅनलवरती आम्ही ह्याचा रिव्ह्यू 2 दिवसांनी आणणार आहे, तर त्याच्यासाठी नक्की थांबा. पण तुम्हाला कळणार आहे की Realme Buds Q2 आहेत काय. ऑलराईट, येल्लो बॉक्स. पहिल्यांदा सांगतो मित्रांनो, ह्याची जी प्राईस आहे 3000 रुपयाच्या खाली येते. सो दे आर नॉट व्हेरी एक्सपेन्सिव्ह बड्स. आणि ओ नाईस, लुक ॲट दिस. पॅकेजिंग वगैरे जरा चांगलं वाटतंय. ओके, हे त्याची केस आहे, एग शेप्ड केस आहे ही बघा. अँड हे बड्स आहेत, नाईस लुकिंग बड्स. बघा डिझाईन यांचं छान आहे, म्हणजे कानात घातल्यानंतर ते मला वाटतं चांगले असतील. बरं, हे बघूया आपण अजून काय बॉक्समध्ये. ऑलराईट, USB Type-C केबल येते. USB to USB Type-C म्हणजे ह्याच्यामध्ये USB Type-C आहे. जो बड्स Q होता त्याच्यामध्ये मायक्रो USB होता, ह्याच्यामध्ये USB Type-C आहे. दॅट इज गुड. आणि 2 एक्स्ट्रा पेअर्स येतात इयर टिप्सचे. छोटे आहेत, मोठे आहेत आणि मीडियम जे असतात ते ह्याला लावून येतात. यू कॅन रिमूव्ह इट अँड यू कॅन चेंज इट अकॉर्डिंग टू युअर इयर्स. ठीक आहे, हे सगळं साईडला ठेवूया आपण. ऑलराईट, घालून बघूया कसे आहेत, कसे वाटतात. दे लुक नाईस आणि चांगले स्नगली फिट होतात. तर बाहेरचा सुद्धा जास्त आवाज येत नाही आहे. नॉट बॅड, नॉट बॅड. फिट वाईज मला खरंच आवडले. कन्स्ट्रक्शन क्वालिटी जर का म्हणायची झाली तर हे मेटल नाही आहे, बट इट इज गुड क्वालिटी प्लॅस्टिक. लुक ॲट दिस. केस बघूया. केसची क्वालिटी मी म्हणेन ठीकठाक आहे. ओके, मॅग्नेटिकली फिट होतात. लुक ॲट दिस. बरं, ह्याच्यामध्ये 2 कलर्स येतात. एक जो आमच्याकडे आहे तो लाईट ग्रे म्हणेन मी. येस, दिस इज ग्रे वन. अँड ब्लॅक जो आहे, जो बॉक्सवरती दिसतो तसंच आहे. आणि त्याला जे बाहेरनं येतं कलरिंग, दॅट इज आय थिंक ब्लूइश. एक मित्रांनो गोष्ट चांगली आहे, Realme Buds Q किंवा Q2 रिअलमीचे जे इयरफोन्स असतात, एस्पेशली TWS, Realme लिंक ॲप बरोबर ते पेअर होतात. याचा अर्थ जेव्हा अपडेट्स वगैरे येतील, तुम्ही अपडेटसुद्धा ह्याला करू शकता. सो युअर साऊंड जी क्वालिटी वगैरे आहे किंवा फीचर्स आहेत ते सुद्धा एक्स्ट्रा ॲड होऊ शकतात, इम्प्रूव्ह होऊ शकतात. चला पटकन पेअर करूया आता आणि आवाज ऐकूया. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. पेअरिंगचं छोटंसं बटन मिळतं इथं, हे बघा. जस्ट प्रेस इट आणि हा जो ग्रीन LED इंडिकेटर आहे दॅट विल स्टार्ट ब्लिंकिंग. हे बघा, आता ब्लिंक करतोय. उप्स, हे मात्र आहे, तुमचा जो हातातनं सटकण्याचं खूप चान्सेस आहेत. ऑलराईट, आलं बघा इथं Realme Buds Q2 TWS. म्हणजे फास्ट पेअर जे फीचर आहे गुगलचं ते ह्याच्यात आहे. त्यामुळे लगेच तुम्हाला एक प्रॉम्प्ट येतो, डिव्हाइस कनेक्टेड. वाव, दॅट वॉज फॅन्टॅस्टिक. लगेच कनेक्ट झालं. 100% बॅटरी. टाइम टू लिसन. ऑलराईट, गाणं ऐकूया जरा. साकी साकी. तर मित्रांनो, बराच वेळ मी यांची टेस्टिंग करत होतो. बराच वेळ साऊंडच्या बद्दल बोलूया, ऑडिओ क्वालिटी बद्दल बोलूया. आणि काय सांगू, आय एम इम्प्रेस्ड. मला खरंच अतिशय आवडले. एकतर अतिशय लाऊड आहेत, म्हणजे तुम्ही 100% वरती रेअरली ह्याला ऐकाल, हे मी सांगतो. 50% व्हॉल्यूम, 60% व्हॉल्यूम भरपूर झाला, नॉर्मलमध्ये थोडा आवाज असला बाहेर तरीही चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. टच जी सेन्सिटिव्हिटी आहे ती चांगली आहे. परत आधी रजिस्टर होत नव्हतं, पण नंतर आम्ही परत रिइन्स्टॉल वगैरे केल्यानंतर परफेक्टली चालले. डबल टॅप केलं, ट्रिपल टॅप केलं, स्किप केला सॉन्ग, थांबवलं, पॉज केलं, एव्हरीथिंग वर्कड व्हेरी वेल. म्हणजे आवडलं मला. पण सगळ्यात जास्त, जसं मी आधी सांगितलं, ऑडिओ इम्प्रेस्ड मी. 10 mm ड्रायव्हर आहेत मित्रांनो, पण तरीसुद्धा ऑडिओ लाऊड आहे. बेस बूस्ट, त्यांचं जे बेस बूस्ट असतं तसंच आहे. अतिशय थम्पिंग म्युझिक तुम्ही ऐकत असाल. ओ माय गॉड, दीज आर अमेझिंग फॉर दॅट.
एक गोष्ट जर का मला इतकी नाही आवडली ते म्हणजे ॲक्टिव्ह नॉईज कॅन्सलेशन. कारण की म्हणजे आवडली नाही असं नाही, की जितका इफेक्टिव्हनेस असायला पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्ही 25,000चे एअरपॉड्स प्रो वगैरे यूज करता किंवा मग सॅमसंगचे बड्स वगैरे यूज करता, तेव्हा जितका फरक जाणवतो तेवढा फरक ह्याच्यात जाणवत नाही. येस, पण हे 2,899चे 3,000च्या खाली येतात. सो आय एम एक्सपेक्टिंग दॅट. म्हणजे त्यामध्ये काही म्हणजे अगदी नेगेटिव्ह असं मी म्हणणार नाही, ठीकठाक आहे. पण वन डिफरन्स इज रिअलमी लिंक ॲप. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे जे फंक्शन्स आहेत वेगवेगळे, डबल टॅपला काय, ट्रिपल टॅपला काय, हे सगळं तुम्ही असाइन करू शकता. ती एक फार मोठी गोष्ट आहे. आणि जसं मी आधी सांगितलं, रिअलमी लिंक ॲपमुळे तुम्हाला अपडेट सुद्धा मिळत राहतील. अजून एक खूप मोठं हायलाईट आहे, अगेन विच इज व्हेरी इम्प्रेसिव्ह. 7 तासाची कंटिन्युअस प्लेबॅक मिळते. एकदा तुम्ही घातलं की 7 आवर्सचं प्लेबॅक मिळतं. आणि विथ केस जर का तुम्ही बघितलं 28 तास, 28 आवर्स. हां, ANC जर का तुम्ही चालू ठेवलं ॲक्टिव्ह नॉईज कॅन्सलेशन, तर तुम्हाला ॲट अ गो 5 तासाचं प्लेबॅक मिळतो टाईम. पण जास्त मी तर म्हणतो की ANC जास्त वापरू नका, कारण की डज नॉट रिअली मेक मच ऑफ अ डिफरन्स. अजून एक गोष्ट, ह्याच्यामध्ये फास्ट चार्जिंग आलं. ह्यावेळेला USB Type-C तर आहेच. रिअलमी बड्स क्यू मध्ये मायक्रो USB होतं, ह्याच्यामध्ये USB Type-C चार्जिंग येतं. आणि तेवढंच नाही, 10 मिनिटं चार्ज करा फक्त आणि 3 तासापर्यंत तुम्हाला बॅकअप मिळेल. दॅट इज व्हेरी नाईस. म्हणजे 10 मिनिटं चार्ज केलं, जाऊन नेला, 3 तास ऐकत बसा, नो टेन्शन. मित्रांनो, तसा एक डिटेल रिव्ह्यू नक्की करणार आहे मी माझ्या हिंदी ट्रॅकिंग टेक चॅनलवरती. 2-3 दिवसांनी येईल. आता भरपूर व्हिडिओज आहेत, पण 2-3 दिवसांनी पब्लिश करेल. त्याच्यासाठी जर नक्की थांबा. जर का तुम्ही इंटरेस्टेड आहात, तर तसं इंटरेस्टेड असाल तर मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, नक्की जाऊन बघा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.